विद्यार्थी मित्रांनो, बीएससी ॲग्रिकल्चरच्या सेमिस्टर एंड एक्झाम काही विद्यार्थ्यांच्या सुरू आहेत किंवा झाल्या, संपन्न झालेल्या आहेत. तर त्या विद्यार्थ्यांकडून आपल्याला प्रश्नपत्रिका प्राप्त झाल्या. म्हणजे हे जे विद्यार्थी होते, यांचं सेमिस्टर एंड, फर्स्ट इयरचे विद्यार्थी, जे सेकंड इयरला डायरेक्ट ॲडमिशन ज्यांची झालेली आहे, जे डिप्लोमा होल्डर्स आहेत, तर त्यांची फर्स्ट इयरचे पेपर त्यांचे इतक्यात झाले, ते ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आले. आणि त्यामध्ये मी एक पेपर तुम्हाला ऑलरेडी याच्या अगोदर सॉइल सायन्सचा दिला. आता आज तुम्हाला ॲग्रो 111 आणि मॅथ 111 असे दोन पेपर देणार आहे. आणि आणखी राहिलेले सर्व पेपर मी तुम्हाला एक एक दोन दोन प्रत्येक टाकणार आहे. तर आता आपण बघूया की कशा पद्धतीनं त्यांना प्रश्न विचारले गेले. तर पहिली गोष्ट, हा पेपर त्यांचा 20/5/2021 झाला. आणि आपण सांगितलं त्याप्रमाणे हे एक कॉमन प्रश्नपत्रिका असतात, ह्या सर्व युनिव्हर्सिटींना त्या बंधनकारक असतात. तर इथं जे 20/5 हा पेपर आहे, हा आपण आता लक्षात घेऊया. 40 मार्क होते त्याला आणि 14 ते 15 हा वेळ होता. तर आता याच्यामध्ये पुन्हा एकदा सेक्शन ए हा कंपल्सरी आहे. सेक्शन बी जो आहे तो 6 क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे होते किंवा सॉल्व करायचे होते सेक्शन बीमध्ये. आणि प्रत्येक प्रश्नाला 2-2 मार्क आहे. आणि तिसरं तुमचं सॉल्व एनी 4 क्वेश्चन फ्रॉम सेक्शन सी. तर सेक्शन सीमधून तुम्हाला कोणतेही 4 प्रश्न सोडवायचे होते. आता ह्या सर्व प्रश्नपत्रिकेचा PDF वगैरे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा देणार आहे. तर सुरुवात करू आपण, एक एक 2-2 प्रश्न बघूया आणि प्रत्येक सेक्शनमधून, आणि बाकीचे प्रश्न तुम्ही नंतर त्याच्यातून लक्षात घ्या. तर पहिलाच प्रश्न आहे की वर्ड ॲग्रॉनॉमी इज डिराईव्ड फ्रॉम, हा जो वर्ड आहे ॲग्रॉनॉमी हा कोणत्या भाषेमधून डिराईव्ड झालेला आहे, की लॅटिन आहे, ग्रीक आहे, पर्सियन आहे की रोमन आहे. त्यानंतर दुसरा एक प्रश्न घेऊया आपण, टिलेज इम्प्लिमेंट यूज टू ब्रेक द हार्ड पान ऑफ सॉइल इज. त्याचे ऑप्शन दिलेले आहेत, एमबी प्लो आहे, डिस्क प्लो आहे, चिझल प्लो आहे आणि मोल ड्रेन प्लो, असे त्याचे प्लो दिलेले आहेत. टिलेज इम्प्लिमेंट यूज केलं जातं. त्यानंतर आता पुढचे खूप सारे प्रश्न इथं आहेत, यातला एक प्रश्न घेतो मी फक्त, 4 नंबरचा. टाईप ऑफ डॉर्मन्सी एक्झिबिटेड बाय वाईड ओट इज. तर ऑप्शन आहे इनफोर्स्ड, इननेट, इंड्यूस्ड आणि ऑल दी अबव. आणखी एक प्रश्न घेऊया आपण, एक्झाम्पल ऑफ ऑर्गॅनिक फर्टिलायझर, युरिया, SSP, DAP, MOP. तर असे हे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न आहेत. 12 प्रश्न होते टोटल याच्यामध्ये. आणि आपल्याला माहिती आहे की 12 पैकी 12 च्या 12 ही तुम्हाला कंपल्सरी आहे, म्हणजे त्यात काही ऑप्शन वगैरे नाही. सेक्शन बीमध्ये मात्र आपल्याला ऑप्शन आहे आणि सेक्शन सीमध्ये देखील ऑप्शन आहे. तर आन्सर इन वन सेंटेन्स म्हटलेलं आहे. 1-2 प्रश्न वाचतो मी, डिफाईन टिल्ट आणि दुसरा आहे व्हॉट इज आयडियोटाइप. तर असे हे आपल्याकडे 8 प्रश्न आहे, पैकी तुम्हाला 6 सोडवायचे आहेत. तर सुरुवातीलाच लक्षात घ्यायचं ते की ईच कॅरी 2 मार्क्स. तर त्यामधून कोणतेही 6 सोडवायचे आहेत तुम्हाला सेक्शन बीमधून. सेक्शन सीमध्ये आपल्याला 6 प्रश्न आहेत. आणि सुरुवातीला लक्षात घ्या की एनी 4 सोडवायचे तुम्हाला, कोणतेही त्यापैकी 4 सोडवायचे आहेत. एक प्रश्न वाचतो मी, राईट इन ब्रीफ रोल ऑफ ॲग्रॉनॉमिस्ट. आणि दुसरा एक प्रश्न घेतो मी, व्हॉट आर द ऑब्जेक्टिव्ह ऑफ टिलेज. तर अशा पद्धतीचे प्रश्न आणि त्या सॉफ्टवेअरवर त्याचं रायटिंगची व्यवस्था देखील आहे, तिथं तुम्हाला करता येतं. ऑनलाईन परीक्षा झालेली आहे, ऑफलाईन नाही. तर हा एक पेपर होता. आता याचं डिटेलमध्ये तुम्ही सर्व पाहून घ्या. दुसरा एक पेपर आहे आपल्याकडे मॅथचा, मॅथ 111. हा पेपर 2/6 झालेला आहे, म्हणजे या जून महिन्यामध्येच 2 तारखेला पेपर झाला होता. याला 40 मार्क होते. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स असं याला म्हणतात. आणि 14 ते 15 हा त्याचं टायमिंग होतं. आता याच्यातही तसंच आहे. पहिला जो भाग आहे म्हणजे सेक्शन ए कंपल्सरी आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न आहे. दुसरा, सॉल्व एनी 6 क्वेश्चन फ्रॉम सेक्शन बी. आणि तिसरा, सॉल्व एनी 4 क्वेश्चन फ्रॉम सेक्शन सी. तर आता पहिल्या सेक्शनमधले मी फक्त 2 प्रश्न घेतो आणि बाकीचे तुम्ही ते वाचा त्याच्यामधून, डिस्क्रिप्शन बॉक्समधून किंवा याचे स्क्रीनशॉट घेऊन. हे डायगोनल मॅट्रिक्स इन विच ऑल द डायगोनल एलिमेंट्स आर इक्वल इज कॉल्ड. तर त्याचे ऑप्शन वगैरे दिलेले तिथं, स्केलर मॅट्रिक्स आहे, युनिट मॅट्रिक्स आहे, डायगोनल मॅट्रिक्स आहे आणि नल मॅट्रिक्स आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न बघायचे, ज्यांना पर्टिक्युलर गणित द्यायचं आहे त्यांच्यासाठी. इथं पुन्हा हे 9 प्रश्न आहेत जवळपास, 10, 11, 12. तर असे हे 12 प्रश्न होते, 12 च्या 12 ही कंपल्सरी होते तुम्हाला. दुसरा जो प्रश्न आहे आपला, तो आहे डिफाईन द फॉलोइंग टर्म एनी 6. तर तुम्हाला 8 दिलेले आहे, 6 सोडवायचे. आणि याच्यामध्ये
स्क्वेअर मॅट्रिक्स, फंक्शन, सर्कल, मेजर मेन्शुरेशन किंवा डिटर्मिनंट ऑफ थर्ड ऑर्डर, त्यानंतर नल मॅट्रिक्स, इंटिग्रेशन, डिफरन्सिएशन असे प्रश्न विचारलेले आहे. सेक्शन सी आहे, सॉल्व एनी सॉल्व द फॉलोइंग क्वेश्चन एनी फोर. तर खाली सहा प्रश्न दिलेले आहे, पैकी कोणते चार सोडवायचे. तर एक प्रश्न वाचतो मी, स्टेट एनी फोर टाईप ऑफ फंक्शन. तर कोणते एका प्रकारचं फंक्शन तुम्हाला स्टेट करायचं. त्यानंतर एक शेवटचा प्रश्न घेतो, स्टेट द थेरम्स ऑर रूल ऑफ डिफरन्सिएशन. तर थेरम किंवा रूल ऑफ डिफरन्सिएशन असा प्रश्न विचारलेला आहे. तर ही एक प्रश्नपत्रिका होती, याचा PDF वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आणि आणखी राहिलेले ज्या प्रश्नपत्रिका आहेत आपल्याकडं, त्या सर्व एक एक दोन दोन मी प्रत्येकाला देतो. आणि प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याच्याबद्दलचं PDF फॉर्मॅटमध्ये ते देईल, तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि त्या पद्धतीने ते प्रश्न तयार असू द्या. म्हणजे तशा प्रकारचे प्रश्न आपल्याला लक्षात येतील की कसे विचारले गेले होते त्यांना. तर आता पुन्हा एकदा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.